नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता फार्म लाईफ। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दावण कशी तयार करायची। मी दावण तयार करून नदीमध्ये लावली होती, तर त्याच्यावर मी भरपूर अशा मरळ पकडलेल्या आहेत। तर ही दावण मी कशा प्रकारे तयार केली आणि मरळ कशा पकडल्या हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राइब करा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा। धन्यवाद, आभारी आहोत। तर मित्रांनो, आता आपण दावण तयार करणार आहोत आणि दावण तयार करण्यासाठी आपण हे हाफ सर्कल हुक घेतलेत, चायनाचे आहेत। एका बॉक्समध्ये 35 पीस येतात। हे बघा, अशा प्रकारे आपण हे हुक घेतलेले आहे आणि याच्यावर आधी सुद्धा मी एक दावण तयार केली होती, तर चांगल्या प्रकारे चालते। तर आज परत तेच हुक घेऊन आपण दावण तयार करतोय। हे बघा, अशा प्रकारे हे हुक आहेत। फॉक्स क्लबचा तंगूस आहे, 50 mm चा, आणि एक बॉटल घेतलेली आहे। तर आता सर्वात पहिलं तंगूस मोकळा करून घेतो आणि त्याच्यावर त्या तंगूसला आपण 10-10 फुटावर 2-2 गाठी देणार आहोत, कारण गळ जो आहे तो आपण 10 फुटावर बांधणार आहोत। आता सर्वात पहिला हा तंगूस मोकळा करून घेतो। तंगूस आता पूर्ण सोडून झालंय आणि एक तोंड घेऊन मी आता परत घराकडे चाललेलो आहे। ठीक आहे, आता परत घरामध्ये आणलंय बघा। आता आपण त्याला गाठ मारून घेऊया। सुरुवातीच्या तोंडावर एक गाठ देतोय। हे तोंड आपण बॉटलला बांधणार आहोत। तसं आपण 3 फुटावर पहिली गाठ देतोय। पलीकडची जेवढी आपण पहिली मोकळी जागा, अशा प्रकारे गाठ द्यायची। ही एक गाठ झाली, हिच्या शेजारी अजून दुसरी गाठ देणार आहोत। जेणेकरून आपण जो गळ बांधणार आहे तो इकडे तिकडे हलू नये, यासाठी आपण या 2 गाठी देतोय। हे बघा, आणि बरोबर या 2 गाठीच्या मध्येच आपल्याला गळ बांधायचा आहे। तर अशा प्रकारे आपण सगळ्या तंगूसला गाठी देऊन घेणार आहे आणि एक गाठ झाली की तेवढं तंगूस शिल्लक राहतोय तेवढं आपण गुंडाळून घेतोय। इथपर्यंत गाठ आली आणि इथून साधारणतः आपण 10 फूट अंतरावर म्हणजे आता बॉटल पासून तर इथपर्यंत एवढ्या अंतरावर आपण गाठ देणार आहे दुसरा गळ बांधण्यासाठी। अशा प्रकारे आपल्या आता गाठी मारून पूर्ण झालेले आहे। आता आपण गळ तयार करून घेऊया। गळ्यांचे पेंडे बांधण्यासाठी आपण हा तंगूस कट करून घेतोय। साधारणतः आपल्याला 20 भर तंगूस पाहिजे आणि त्याला पुढं आपण गळ बांधणार आहोत। ते कसे बांधणार आहे ते पुढं आपण पाहिलंच। आता हे कट करून घेतो पूर्ण। अशा प्रकारे आपण तो तंगूस कट करून घेतलाय, जो शिल्लक राहिला होता, गुंताडा झाला होता। तर याचेच आपण आता पेंडे बांधणार आहोत। हे गळे आहेत ते आता थांबे। अशा प्रकारे आपल्याला गळ बांधून घ्यायचं आहे।
बघा एकदम टाईट टाईट बांधून घ्यायचं आहे आणि शिल्लक राहिलेली दोरी तंगूस कट करायचं आहे. तेव्हा झालं आपलं पेंड तयार अशा प्रकारे. आता हेच आपण इथून जिथं जिथं गाठी दिल्या तिथं बांधून घेणार आहोत, पण आधी सगळे तयार करून घेतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण 20 ते 25 एक गळ बांधून घेतलेले आहे. हे बघा, हे समोर तुम्ही पाहत असेल. आपण एवढे गळ आता बांधून घेतलेले आहे, पेंडे तयार करून घेतलेत. तर आता हा जो तंगूस आहे सर्वांचा मागं पुढे आहे, तर तो एका साईजमध्ये कट करून घेऊया आधी. आपण एका लाईनमध्ये कट करून घेतलेत. आता आपण लगेच बांधून घेऊया. तेव्हा आता बांधताना मी आपल्याला सांगतो, इथं आपण या 2 गाठी दिलेल्या आहे. हे बघा, त्या बरोबर मध्यभागी घ्यायच्यात. जर कोणी पकडायला नसेल, तुम्ही एकटे असेल तर ही ट्रिक वापरू शकता. दोन्ही साईडला पायात गुंतवायचं. ह्याच्या तोंडावर एक गाठ द्यायची आपल्याला. इथं अशा प्रकारे गाठ द्यायची. ते सुटणार नाही, व्यवस्थित ओढून घ्यायची आणि मग तिथं आपल्याला बांधून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे बांधून घ्यायचं आपल्याला. चांगलं ओढून बघायचं. आपला दावणीचा पहिला गळ तयार झालेला आहे. पुढचा गळ लगेच बांधून घेऊया. मित्रांनो, शेवटचा गळ बांधतोय आता. जवळजवळ आपले सगळे गळ बांधून झालेत. आता शेवटचा गळ आहे हा. आपली दावण सुद्धा आता तयार झालेली आहे. ठीक आहे, ओके. आता परत बॉटलला गुंडाळून घ्यावं लागेल. पहिला गळाला तो अशा प्रकारे गुंतवून ठेवायचा आहे. एकवीस गळ बसलेले आहे पूर्ण. म्हणजे एका याला 10 गळ बसतात. 2-2 फुटाचं म्हणजे 10 फुटाचं अंतर घेऊन एका तंगूच्या कड्याला 10 गळ बसतात. याला 21 गळ बसलेत 2 काड्यांना मिळून. आणि हा शेंडा शिल्लक राहिला आहे. तर अशा प्रकारे आपण ही दावण आता तयार करून घेतलेली आहे. मित्रांनो, आता पोचलोय मी नदीवर खेकड्याची पिल्लं पकडण्यासाठी. तर आता खाली पाणी कमी आहे नदीमध्ये, तर या दगडांखालून खेकड्याची पिल्लं पकडणार आहे. तर तुम्ही सुद्धा पुढे कंटिन्यू राहा की मी कशा प्रकारे खेकड्याची पिल्लं पकडतो ते. इथून कोणीतरी पिल्लं पकडलेली आधी. पहिलं खेकड्याचं पिल्लू सापडले, पाहत असेल आपण. तर याच टाईपमध्ये आपल्याला खेकडे पकडायचे आहेत, लहान पिल्लं दावण लावण्यासाठी. दुसरं पिल्लू सापडले खेकड्याचं. तिसरं पिल्लू. 3 झाले आतापर्यंत.
चौथं पिल्लू या दगडाखाली गेले. दोन पिल्ले इथं. हे बघा पुढे गेलं. हे बघा आत्तापर्यंत आपल्याला 5 पिल्लं सापडलेत. पुढं बघू अजून किती पिल्लं सापडतात. मित्रांनो, पिल्लं पकडत पकडत मी खालून इथपर्यंत आलेलो आहे वरती. आणि आपल्याला जवळजवळ आपण पाहत असेल 50-60 पिल्लं सापडलेली आहे. हे बघा, हे जे बारीक बारीक गवत आहे ना, हे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे गांजवर. जेणेकरून पिल्लं एकमेकांना चावायची नाही आणि जिवंत राहतील संध्याकाळपर्यंत. तर मित्रांनो, आता दावण लावण्यासाठी मी नदीवर आलेलो आहे. आपण पाहत असेल समोरून नदी जाते, कॉर्नर झालेलं आहे पुढं. आणि आपण या बाजूला, या समोरच्या बाजूला दावण लावणार आहोत. तर पुढे तुम्ही पाहालच की मी कशा प्रकारे दावण लावतोय ते. आपण पोहोचलोय आता. तर इथून आपण दावण लावायला स्टार्ट करणार आहे. इथून असं खाली या वाळूच्या कडेकडेनी पुढे ती बेशर्माची झाडं आहे तिथपर्यंत अशी दावण लावून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिल्या काड्या काढून घेतो ज्या आपल्याला दावणीला जागजागी लावायच्यात. अरे यार, वाळलेल्याच काड्या घेतोय. खाली बघा टोक केलंय. अशा प्रकारे या काड्या काढून घेतोय. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण 7 काठ्या काढून घेतलेल्या आहे. आता लगेच दावण लावायला सुरुवात करूया, उशीर झालेला आहे. तर मित्रांनो, पहिलं दावणीचं एक जे तोंड आहे ते काठीला बांधून घेतो एका साईडला. हे बघा, अशा प्रकारे आपण ही एक बाजू काडीला फिट केलेली आहे. काडी चांगली खाली रुवायची आपल्याला. जेवढी खाली जाईल तेवढी खाली टाकायची. अशा प्रकारे मध्ये जे गळ निघलंय पहिला गळे. खेकडा बघा मी कशा प्रकारे लावतोय. थोडासा पाठीमागून गळ बाहेर काढायचा आहे. हे बघा, एक गळ लावलाय आपण.
दुसऱ्या गाळाला खेकडा लावतोय, हे बघा. अशा प्रकारे हा खेकडा आपल्याला गाळाला लावायचा आहे. आणि दावण नेहमी लावताना कमी पाण्यातून लावायची आहे. हा तिसरा गळ आहे आपला. सहावा गळ. हे बघा अशा प्रकारे हे गळ लावायचे आपल्याला. आणि 5 ते 6 गळांवर आपल्याला एक काठी बसवायची मधी. मरळचे असतं ते भक्ष्याच्या शोधामध्ये रात्रीच्या कडेच्या साईडला येतं ते. तर इथे एक मी समोर काठी ठेवलेली आहे, ही काठी. तर ही आता आपण इथं मध्ये बसवणार आहोत. जेवढी खाली आपल्याला दाबता येईल तेवढी खाली दाबायची. अशा प्रकारे. आणि दावून एकदम वडून बांधायची. तर आता या बाजूला आपली दावण लावून झालेली आहे. आता आपण वरच्या बाजूला जाणार आहे दावण लावायला. ती सुद्धा आपण टाइम लॅपच्या थ्रूच पाहणार आहोत. मित्रांनो, दावणी लावता लावता बराच उशीर झालाय, 8 वाजले. तर आता सकाळी पाहूया आपल्याला किती मरळ भेटतात ते. भेटू आता आपण डायरेक्ट सकाळी. मरळ लागलेली आहे बघा, त्या काडीच्या इथं मोठी आहे. बॉटल पलीकडे टाकून ठेवतो, इथून पाणी जास्त आहे, जाता येत नाही. पलीकडनं बॉटल इथं फेकून ठेवलेली आहे. आणि मरळ इथं कोपऱ्यावरच आहे. बघा चांगली साईज आहे. एक 1.5 किलोची असेल.
मस्त साईजची मिळाली. गांजवात ठेवून घेतोय. आणि पिल्लं पण मरत नाही आहे बरं का. पहिली गोष्ट म्हणजे पिल्लं आपण पाहत असेल जिवंत राहतं ते सकाळी सोडून देत असतो. एक इथली मधली खाडी उपटलेली आहे बघा. हे बघा खाडी पुढे चालली म्हणजे मासा आहे तिला. हे बघा कशी चालली पुढं. वाळलेली काठी आहे ती. पाण्यावर बरोबर तरंगते आणि मासा असला की ती पुढं पुढं घेऊन जाते. इथं एक मासा आहे फिक्स आहे. पुढं बघू आपण. पुढे एक आहे. ही एक काढली आणि अजून एक पुढे आहे. दोन आहेत. इथं समोर एक आहे. 3 मरळ लागल्यात बघा. 1 2 आणि तिथं पुढे एक आहे. एक दुसरी आहे. लिप ग्रिप वगैरे काहीच नाही आणलेलं त्याच्यामुळे थोडा त्रास होतोय. तेव्हा दुसरी मरळ आहे म्हणजे तिसरी. टोटल 3 झाल्या आणि अजून एक दावणीला मरळ आहे.
चौथी मरळ आहे आणि या दावणीची तिसरी आहे बघा. मस्त साईज आहे. हे बघा इथं वाळू होती, वाळूवरच आपल्याला 3 मरळ भेटले. आणि ती मग तिकडे वरती लागलेली अशा एकूण 4 मरळ मिळालेले आहे.